ते मी बघायला आलेच नाही. नमस्कार, मी कोकण कंडा सुचिता स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन कोकणातल्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार आहात की आमची पांडवकालीन विहीर कशी आहे. तर चला मी आमची पांडवकालीन विहीर तुम्हाला दाखवते. तर जसं की तुम्हाला मी म्हटलं की आमची पांडवकालीन विहीर आहे, तर त्या विहिरीवरती आम्ही आपण आता चालू पाहू शकता. हा जो दगड आहे ना, हे याचं म्हणजे प्रूफ आहे की ही पांडवकालीन विहीर आहे. बघू शकता आत नाही तुम्ही पाणी. पहिल्यांदा असं म्हटलं जायचं की इथे तुम्हाला मी दाखवते दरवाजासारखा आहे, तर तो आहे ना, पहिल्यांदा घोडे आहेत ना, इथे पाणी प्यायला यायचे. त्यामुळे म्हणजे घोडे घोडे आपल्या शिवाजी महाराजांच्या काळातले घोडे इथे पाणी प्यायला यायचे, म्हणून या विहिरीला घोडेबाव असं म्हणतात. बाव म्हणजे बावडी विहीर, आणि घोडे म्हणजे घोडे पाणी प्यायला यायचे, म्हणून याला घोडेबाव असं म्हणतात. आता प्रत्येकाच्या घरोघरी नळ असल्या कारणाने घरी पाणी तर विहिरीवरती सहसा कोण येत नाही, कारण कोकणातल्या काही कालेरी जर बंद झाल्या तुम्हालाही माहिती आहे. पण आमची पांडवकालीन विहीर अजूनही आहे तशीच आहे, आणि हिचं पाणी इतकं गोड आहे. तुम्ही माझ्या वाडीतल्या एकूण एक माणसाला विचारा की घोडेबावचं पाण्याची चव कशी आहे. इतकं थंड आणि इतकं गोड आहे ना, खूप भारी आहे. आणि अशा प्रकारे ही आमची जुनी पांडवकालीन विहीर आहे. मला असं वाटलं की कोकणातल्या काही पद्धती, काही जुन्या गोष्टी आहेत ज्या लोप पावत चालल्यात, त्या लोकांपर्यंत पोहोचाव्या, आणि कुठेतरी आपली कोकणातली कल्चर, कोकणातल्या काही गोष्टी टिकून राहाव्या, जेणेकरून काही लोकांना कोकण बघता येतात, त्यांनी माझ्या व्हिडिओमार्फत बघावं, हेच माझं खरं मोठं आहे. आणि म्हणूनच कोकण कंडसूचीचा प्रयत्न करते, वेळोवेळी मुंबईमधून टाईम काढून गावी येऊन तुम्हाला काही गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करते. होप्सो तुम्ही माझ्या व्हिडिओचा खूप आनंद घेता. अशाच प्रकारे आनंद घेत राहा आणि कमेंट करा, आणि व्हिडिओ आवडला तर जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोकण कंडसूचीचा तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवतच राहणार आहेत, त्यामुळे मला विसरू नका, माझ्या व्हिडिओंना विसरू नका. बघत राहा कोकण कंडासोबत कोकण. जसं की मी आपल्याला म्हटलं की ह्याला घोडेबाव का म्हणतात, तर हाच तो दरवाजा होता जे तुम्हाला मी आता झूम करून दाखवलं आहे. इथून घोडे पाणी प्यायला यायचे, आणि आता थोड्या कालावधीनंतर जसं माणूस अपग्रेड होतो त्याप्रमाणे विहीर पण आमची थोडी मोठी गेलेली आहे, आणि तो दरवाजा देखील बुजवला गेला आहे. पण तो दरवाजा होता ज्याचं हे प्रूफ आहे की आमची ही घोडेबाव आहे आणि ही पांडवकालीन विहीर आहे.